आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका दरवर्षी फुले, फळे आणि भाजीपाला प्रदर्शन भरवते, ज्याची मुंबईकर उत्सुकतेने वाट पाहत असतात. हे प्रदर्शन दरवर्षी वीरमाता जिजाबाई उद्यान भायखळा इथे भरवले जाते. मी आली आहे भायखळ्याला फुलांच्या प्रदर्शनाला. प्राणी संग्रहालयाच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या हाताला हे प्रदर्शन भरवलेले आहे. भायखळा स्टेशन पासून तुम्ही इथे अगदी 5 मिनिटात चालत येऊ शकता. दरवाज्यातच ही सुंदर फुलांची आरास केलेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे installation केलेले आहे. 3 ते 5 फेब्रुवारीमध्ये सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन चालू होतं. सध्या G20 शिखर परिषद चर्चेत आहे, म्हणूनच BMCच्या वृक्ष प्राधिकरणाने प्रदर्शनाची थीम ही G20 ठेवली आहे. ह्या उद्यान प्रदर्शनाचा शुभारंभ अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अश्विनी भिडे यांच्या हस्ते करण्यात आला होता. मुलांना विविध वनस्पती, झाडे, फुले आणि फळांविषयी माहिती देणे हा या प्रदर्शनाचा उद्देश आहे. माझ्या मागे बघा पेपा पिगचे केवढे छोटे-छोटे मुलांना आकर्षित करण्यासाठी ही फुले कार्टून कॅरेक्टरच्या आकारात साकारण्यात आली आहेत. आणि हे बघा छान लाकडाचे installations केले. G20 परिषदेसाठी द वर्ल्ड इज वन फॅमिली ह्याचा उपदेश देणारा वसुदैवम कुटुंबकम ह्याचा देखावा सुद्धा इथे साकारण्यात आलेला आहे. इथल्या कर्मचाऱ्यांनी ह्या देखाव्यासाठी खूप प्रचंड मेहनत घेतलेली दिसून येते. ही ट्विटी आणि सिल्वेस्टर किती छान दिसतात आहे ना. हे सर्व पाहून नुसती मेहनतच नाही, तर ह्या कर्मचाऱ्यांच्या कल्पनाशक्तीला सुद्धा दाद द्यावी लागेल. बागकामांच्या वस्तूंचा वापर करून हे गार्डन पण खूप छान बनवलं होतं. ही फुलांनी सजवलेली सायकल किती सुंदर आहे ना. माझ्या लहानपणापासूनचा फेवरेट कॅरेक्टर माशा अँड द बेअर. मी लहान असताना तासन तास माशा अँड द बेअरचे कार्टून बघत बसायची. त्या दोघांना पुन्हा बघून मला खूप आनंद झाला. असे विविध देखावे लोकांचे लक्ष वेधून घेत होते. इथे काही देखावे सामाजिक संदेश देणारे देखील होते. मला हा सीलिंगचा देखावा खूप आवडला. इथे काही परदेशी झाडं सुद्धा प्रदर्शनाला ठेवली होती. इथे अशा प्रकारचे बरेच सेल्फी पॉइंट सुद्धा ठेवले होते. वाव, एवढी सारी गुलाबं मी पहिल्यांदाच बघत होते.
बोन्साय म्हणजे मोठ्या झाडाची छोटी जिवंत प्रतिकृती. बोन्साय हा जापानी शब्द असून मराठीमध्ये त्याला वामन वृक्ष असेही म्हणतात. ही खुंटलेली झाडं घरात सजावटीसाठी वापरली जातात. त्यांना खऱ्या झाडाप्रमाणे फळं व फुलं देखील येतात. भारतात आढळणाऱ्या अशोक, उंबर, अंजीर, वड, पिंपळ, शेवगा ह्या झाडांचे बोन्साय तयार होतात. ते बऱ्याच शाळांची मुलं सुद्धा भेट द्यायला आली होती. माझ्या मागे बघा केवढे वेगवेगळे कॅक्टस सुद्धा आहेत. कॅक्टस मध्ये सुद्धा एवढे सारे प्रकार असतात हे मला आजच कळले. या बोन्साय झाडांना खऱ्या झाडांसारख्या पारंब्या देखील म्हणतात. पुढच्या भागात ही बरीचशी फुलं प्रदर्शनाला होती. या सुंदर फुलांना बघून इथे बरीच फुलपाखरं देखील आली होती. किती छान छान फुलं आहेत ना ही. माझ्या मागे बघा किती टॅमॅटो लागला आहे. आज भोपळ्याची भाजी मग कोण कोण खाणार आहे? इथले कर्मचारी ह्या झाडांची खूप चांगली निगा राखत होते. मला आता फक्त एकच टेन्शन आहे. एवढ्या साऱ्या पालेभाज्या बघून झाल्या आहेत आणि उद्यापासून आई मला डब्यात पालेभाजी देणार आहे. हे कसलं कणीस आहे? ज्वारी की बाजरी? तुम्हाला माहित असल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी फर्स्ट टाइम अशा भाज्या प्रत्यक्ष बघते. कदाचित मला उद्या डब्यात हा फ्लावरच मिळेल जो मला बिलकुल आवडत नाही. मला तर असं वाटतंय काही दिवसात आमच्या घरात कुंडीमध्ये ही झाडं नक्की लागतील. खूप गरम होतंय. लिंबू सरबत प्यायला पाहिजे मला. इथे प्रत्येक झाडाची माहिती देखील लिहिलेली आहे. झाडं विकत घ्यायला बरेचसे स्टॉल सुद्धा आहेत. ह्या स्टॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकाराची वेगवेगळ्या रंगाची गुलाबं विक्रीसाठी उपलब्ध होती. मी माझ्या आवडणारी 2 गुलाबाची झाडं इथे विकत घेतली. इथे अगदी 50 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत गुलाबाची रोपं उपलब्ध होती. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे लोक रोपं आणि बागकामाचे साहित्य विक्रीसाठी घेऊन आले होते. शेवटची सुद्धा
दिवसाची गार्डनिंगची कार्यशाळा आयोजित केली होती. अशा प्रकारे एक्झिबिशनचा आनंद घेऊन आम्ही परत जायला निघालो. जर तुम्हाला हे प्रदर्शन आवडलं असेल तर हे पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये इथेच भरेल. माझं एक्झिबिशन बघून झालंय, आता मी चालली आहे घरी. मग तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.